राजभाषा झालीच पाहिजे, गोव्यात मराठी राजभाषा झालीच पाहिजे, गोव्यात मराठी राजभाषा झालीच पाहिजे. मराठी राजभाषेचा मराठी राजभाषेचा मराठी राजभाषेचा गोव्यात मराठी राजभाषा झालीच पाहिजे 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 झालीच पाहिजे झालीच पाहिजे मराठी राजभाषा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे झालीच पाहिजे मराठी राजभाषा झालीच पाहिजे. मराठी भाषेचा जय हो, मराठी भाषेचा जय हो. माय मराठी बोलीचा माय मराठी बोलीचा माय मराठी बोलीचा मराठी राजभाषा झालीच पाहिजे, मराठी राजभाषा झालीच पाहिजे, मराठी राजभाषा झालीच पाहिजे. माय मराठी बोलीचा माय मराठी बोलीचा माय मराठी बोलीचा गोव्यात मराठी भाषा झालीच पाहिजे गोव्यात मराठी राजभाषा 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 झालीच पाहिजे मराठी भाषेचा मराठी भाषेचा मराठी भाषेचा माय मराठी बोलीचा माय मराठी बोलीचा माय मराठी बोलीचा जय गोमांता जय मराठी जय गोमांता जय मराठी झालीच पाहिजे झालीच पाहिजे मराठी राजभाषा झालीच पाहिजे झालीच पाहिजे झालीच पाहिजे मराठी राजभाषा झालीच पाहिजे जय भवानी जय मराठी जय भवानी जय मराठी मराठी राज्यभाषा झालीच पाहिजे झालीच पाहिजे आपलं नाव काय? मी पोकळे बोलतो. गोवा मराठी राज्यभाषा समिती आज आपण इकडे मोठ्या संख्येने जमलो. कशा करता तर आमच्यावर जो अन्याय होत आहे त्याला सरकारने लक्ष घालायला खूप वेळ काढलेला आहे. गेली 20-25 वर्षे आम्ही मराठी गोव्यात राजभाषा व्हावी याकरता इकडे उपोषण आंदोलन चालू आहे, पण सरकारचं आमच्याकडे लक्ष नाही. आज भाऊसाहेब बांदोडकरांनी गावागावामध्ये पाठशाळा चालू केल्या, त्या आज बंद पडण्याच्या मार्गावर आहे. गोव्याची मराठी संस्कृती भाषा जवळजवळ संपण्याच्या मार्गावर आलेली आहे, म्हणून आपण इकडे जमलो. गोव्यात जे नाटकं होतात, जे संमेलनं होतात, मराठी कवी संमेलन, सगळ्या संमेलन, जत्रा होतात, गावगावाने कालोत्सव होतात, अनेक संस्थेमध्ये संमेलन, अनेक संस्थे चालू आहे गोव्यामध्ये. आणि अशा या गोव्यात आज मराठीवर अन्याय होत आहे, हे आम्ही कसं बघणार. लास्ट वेळेला आम्ही रामनाथ कोविंद राष्ट्रपतीला सुद्धा निवेदन देऊन आलो. मृदुला सिन्हाला आम्ही निवेदन दिलं, प्रमोद सावंतला निवेदन दिलं, पर्रिकराला निवेदन दिलं. सगळ्यांना निवेदन देऊन आपण इकडे आता 50 ओलांडत आलो, पण इकडे आम्हाला न्याय मिळत नाही. प्रमोद सरकारने आमच्यावर लक्ष घालून गोव्यात युवा पिढीला, जसं छत्रपती शिवाजीचा दिवस येतो तेव्हा सगळे युवा रस्त्याने फिरायला लागतात, आणि आज आमच्याकडे युवा नाही. याला कारणीभूत सरकार आहे. सरकारने युवा पिढीला एक योग्य मराठीचं स्थान द्यायला पाहिजे. गावोगावामध्ये शाळेला प्रोत्साहन द्यायला पाहिजे. तसंच KG स्कूल आहे, त्या स्कूलामध्ये मराठीचा हा विषय प्रत्यक्ष असायला पाहिजे. सगळ्या शाळेमध्ये मराठीचा विषय असायला पाहिजे. आम्ही जेव्हा गोव्यामध्ये प्रवेश करतो, जेव्हा कुठं फिरायला जाऊन गोव्यात येतो, तिकडे सगळे इंग्लिशमध्ये बोर्ड लावलेला आहे. तसं तिकडे मराठीमध्ये बोर्ड असायला पाहिजे. जे बाहेरून लोक येतात त्यांना कळत नाही, काही लोकांना ते विचारत असतात. अशा ठिकाणी आपण गोव्यामध्ये राज्यभाषा मराठी व्हायलाच पाहिजे, तेव्हाच आमचा हा प्रश्न सुटेल. नाहीतर गोव्याची युवा पिढी भरकटत जाणार आणि ती वाईट मार्गाने जाणार. त्यांना इंग्लिश
धड येत नाही. मराठीमध्ये आम्ही पाढे म्हणतात, बे दुने 4, 8 दुने 16, 15 सग 90 हे जे आहे ते मुलामध्ये शिक्षण नाही. आज ते 4/2, 8/4 याचं काही कॅल्क्युलेशन होत नाही. ते लॅपटॉप घेतात, नाही तर मोबाईल घेऊन ते आपले टोटल मारायचा विचार करतात. ही संख्या होऊ नये याच्याकरता मला गोव्यात मराठी पाहिजे आणि युवा पिढीला जर मराठी मिळत असेल तर गोव्याची संस्कृती राहणार आणि युवा वर्ग चांगला राहणार. एवढंच सांगून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय गोमंतक. गोव्यामध्ये ऑलरेडी कोकणी राज्यभाषा आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काय बोलायचं? गोव्यात कोकणी ही गोवेकराची बोलीभाषा आहे आणि आम्ही लहानपणामध्ये मराठीमध्ये शिकलो म्हणून आम्हाला ही संस्कृती माहीत आहे. गोव्यात आज कला संस्कृती राहिलेले कशामुळे? गोव्यात मराठी आहे म्हणून. आमच्या पूर्वजांनी जे मराठीमध्ये जो व्यवहार केला तो आजपर्यंत चालू होता, पण ह्या 20 वर्षामध्ये आमचा मराठीचा व्यवहार संपत आलेला आहे. जेव्हा 87 का 86 मध्ये जेव्हा आंदोलन झालं होतं तेव्हा दोन्ही भाषेला समान दर्जा दिला होता. तेव्हाचे आंदोलन ते आजपर्यंत आम्हाला मराठीचा न्याय मिळाला नाही. आज सगळीकडे मराठीला बाजूला ठेवून इंग्लिश आणि कोकणीमध्ये आहे. कोकणी आम्ही बोली भाषा आहे, घरामध्ये सगळे कोकणी बोलतात याचा अर्थ, पण मराठी आम्हाला गोव्यात पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर आमची संस्कृती गोव्यात राहणार नाही आणि आम्ही नाटके पण करणार नाही, भजन करणार नाही. आपल्या देवळामध्ये भटजी पुजारी आपलं करतो, तो भटबण करतो, त्याला मराठीमध्ये त्याला हिंदीमध्ये भटबण करावं लागणार. त्याच्याकरता आम्हाला ही मराठी पाहिजे. नाहीतर आमचं लग्न सोहळा आला तर आम्ही लग्नाला जो मंगलाष्टम म्हणतो ते मराठीमध्ये म्हणतो. उद्या आम्हाला सगळं हे सोडून कन्नड नाही तर मराठी हिंदीमध्ये आम्हाला करावं लागणार. त्याच्याकरता आम्हाला गोव्यात एकच भाषा पाहिजे, ती म्हणजे मराठी राज्यभाषा ही आमची झालीच पाहिजे. आणि प्रमोद सावंतला सुद्धा मी रिक्वेस्ट करतो की त्याने इकडे मराठीला जास्त प्रोत्साहन द्यायला पाहिजे. मराठीचं लोक जास्त आहे याच्याकरता नाही, सगळीकडे मराठीचं आहे. गोव्यात कोकणी पण लोक आहेत, त्यांना पण सांभाळून कोकणी भाषा दिलेली आहे, कोकणी अकादमी पण झालेली आहे आणि मराठीचा आमच्यावर खूप अन्याय होत आहे. त्याच्याकरता मराठी राज्यभाषा सरकारने लवकरात लवकर करावी. आपण कोकणी आणखी अंग्रेजी भाषेवर द्वेष करत आहेत का? नाही. आम्ही लहानपणापासून आमच्या पूर्वजनाचा व्यवहार होता मराठीमध्ये. आमचे आटपै आगापूर गावातले लोक होडीतून प्रवास करीत होते. महाराष्ट्र जवळ असल्याने महाराष्ट्राच्या बोलीमुळे आमचा सगळा व्यवहार मराठीमध्ये झाला. मराठीमुळे आम्ही गोव्या संस्कृती टिकून ठेवली आहे. देवदेवता आम्ही ठेवले. अंतरुज महालामध्ये जेवढे आमचे मंदिरे आहे ते कशामुळे राहिली की आम्ही मराठी माणसं आहे, मराठी संस्कृत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा अंतरुज महालात प्रवेश केला तेव्हा सगळी देवस्थानं तिकडे उभी राहिली. मंगे शांतादुर्गा ही कुठ्ठाळी गावामध्ये होती, तिकडे पोर्तुगीजाने प्रवेश केला, मोडतोड केली, म्हणून ती आमच्या फोंडा महालात आली आणि फोंडा महालामुळे ही संस्कृती गोव्याची शांत राहिली, अजूनपर्यंत आहे, ती तशीच पुढे राहावी. याच्याकरता गोव्याचा राज्यभाषा मराठी झालीच पाहिजे. तुम्ही किती वर्षात गॅप धरून हे परत प्रोटेस्ट चालू केला? आम्ही प्रयत्न केला. आम्ही राष्ट्रपतीकडे जाऊन आलो, राष्ट्रपती रामनाथ कोविंदला निवेदन देऊन आलो, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. गेल्या वेळेला प्रमोद सावंतला दिलो, त्याने म्हटलं आम्हाला विचार करतो, आपण काहीतरी करतो, पण सत्तेवर आल्यावर आपण करू. आज आम्ही मी बीजेपीचा एक कार्यकर्ता आहे. बीजेपी मध्ये राहून सुद्धा मी बीजेपी सत्तेवर आणून सुद्धा आमच्यावर मराठीवर अन्याय होत आहे. आम्ही बीजेपीचा प्रचार केला, बीजेपी सत्तेवर आणली, तानावडे आणि प्रमोद सावंत यांना जर कळत नाही तर आपण काय करायचं? आम्ही सत्तेवर आणली. आमचे सगळे मराठीचे, रवी नाईक मराठी होता, सुभाष शिरोडकर मराठी, हे सगळे लीडर आता मराठीचे भाजपामध्ये आहे. त्यांच्याकडे ही सत्ता सोडायला होत नाही, हा प्रश्न त्यांच्याकडे निकालात काढायला होत नाही, तर आणि काय आम्ही करायचं? बरं, तुमचे अनेक विचारतात की तुम्ही मराठी खाली खूप प्रयत्न केले. लहानपणापासून आम्ही प्रयत्न केले. आमचे रमेश पोकळे म्हणून भाऊ होते, ते त्यांना सुद्धा अरेस्ट करायचे. प्रतापसिंग राणे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मराठीवर अन्याय करत होते, त्यांना आतमध्ये टाकत होते, त्याला खूप शिक्षा केली या लोकांनी. काँग्रेस गव्हर्नमेंट होते तेव्हा प्रतापसिंग रावजी राणे होते, त्याने आमच्यावर खूप अन्याय केला. तुम्ही खूप प्रयत्न करीत असा, चालूच असा तुमचं, इतके वर्ष तुम्ही करीत आहात, पण आता ज्यांना पळता भय सगळे सिनियर दिसतात, युथ कोणच दिसणार की त्यासाठी युथाला एवढंच माझं उत्तर आहे तुम्हाला. युथाना मगाशी आमचे पत्रकार मित्र निवृत्ती शिरोडकर यांनी पण गोरा सरांनी एक प्रश्न विचारला, युवक का दिसत नाही? युवक कुठंतरी आपल्या
कॉलेजमध्ये, हायस्कूलमध्ये किंवा नोकरीत व्यस्त असतात, ते हर वेळेला अशा आंदोलनामध्ये भाग घेऊ शकत नाही. बरं, त्यांना निवृत्ती सरांना मला त्यांना सांगायचं दिसून ना म्हणून जवळजवळ का दिसत नाही. मी सांगतो तुम्हाला 1-2 उदाहरणं. गेल्या 2 वर्षामध्ये राजीव गांधी कला मंदिर फोंडा येथे जवळजवळ ऐतिहासिक मराठी नाटकं झाली. 35 ते 40 नाटकं तिथं सादरीकरण करण्यात आली आणि त्या 35 त्या 40 नाटकामध्ये, मराठी नाटकामध्ये तरुण तरुणींनी ज्या भूमिका वठवल्या इतक्या सुंदर, तुम्ही असायला पाहिजे होता तिकडं. याचा अर्थ काय? मराठीपासून युवक दूर पळतो, आंदोलनात भाग घेतलं नाही म्हणून युवक दूर पळतो. मराठीचं नुकसान झालंय का? अजिबात नाही. मराठी ही उपरी भाषा नाही, ती गोमंतकाचीच भाषा आहे आणि मराठी हा गोमंतकीय संस्कृतीचा कणा आहे. कणा तोच जर मोडीत गेला तर संस्कृती बुडेल. युवक दूर पळालेला नाही, युवक भाग घेतात, वेगवेगळ्या स्पर्धामध्ये भाग घेतात. परवा तर एक मुस्लिम मुलगी, तरुणी, तिनं, मी विनायक सावरकर बोलतोय, मुस्लिम मुलगी मराठीतून तिने जर भाषण केलं, ऐका. आणि तुम्हा पत्रकारांना, मी रागावत नाही तुमच्यावर, तुम्हाला एक माझा प्रश्न आहे, तुम्ही जास्तीत जास्त मराठीतून वर्तमानपत्र का काढता हो गोव्यामध्ये? इंग्रजी सुद्धा वर्तमानपत्र जे आहे त्यांनी मराठीतून काढली, का काढली? हा माझा तुमच्यासाठी एक सवाल आहे, प्रश्न आहे. कोकणीमध्ये काय का काढत नाही? का काढत नाही कोकणीमध्ये? कारण मराठीला जो वाचक आहे तो कोकणीमध्ये नाही. आम्ही कोकणीचा द्वेष अजिबात करत नाही. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की मराठीला तुम्ही राज्यभाषेचं स्थान द्या, ते तिचं हक्काचं स्थान आहे. मराठी उपरी भाषा नाही. जेव्हा इथं पोर्चुगीज होते, पोर्चुगीजच्या पूर्वी जे इथे राजे होते, तेव्हा गोवा जो आहे तो एक संघ नव्हता. इथं शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे सुद्धा आले. गोवा मुक्तीच्या वेळी कित्येक महाराष्ट्रीयन इथं आले, त्यांनी गोव्या मुक्तीसाठी काम केलं. तेव्हा ते मराठी लोक नव्हते. मला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे. आमच्या विधानसभेमध्ये, म्हणजे गोव्यामध्ये वेगवेगळ्या समाजाचे लोक आहेत. गौड मराठा समाज, क्षत्रिय मराठा समाज, या समाजाला एक मराठा हा शब्द जोडलेला आहे. का जोडलेला आहे? मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे. गौड मराठा समाज, क्षत्रिय मराठा समाज, तो मराठा शब्द त्यांच्या समाजामध्ये का आलेला आहे? आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, आता सध्याची जी सुद्धा आमची विधानसभा आहे तिच्यामध्ये जवळजवळ मला वाटतं 8-10 लोक समाजाचे, मराठा समाज नाव असलेले आमदार आहेत. तरी सुद्धा मराठी राजभाषा का होत नाही? तिला हक्काचं स्थान का मिळत नाही? मिळायलाच हवं. आणि त्यासाठी किती आंदोलनं करायची? आता जवळजवळ 30 वर्ष आमचे शशिकांत नार्वेकरजी, बाप्पा टोपले हे मृत पावले. मयेकर, ते मराठी करून त्यांनी हा संसार सोडला, तरी पण या राजकारण्यांना जाग येत नाही. किती डेडलाईन देता तुम्ही? आता तुमचा प्रश्न चांगला आहे, खरोखर उत्तम प्रश्न आहे. भाद्रपदातील चतुर्थी हा गणेश चतुर्थी म्हणून आपण साजरा करतो. एखाद्या वेळेस कार्यक्रम ठरवलेले काही कामामुळे आम्ही पुढे ढकलतात, पण चतुर्थी त्याच स्थितीला होते. त्याप्रमाणे आमचे सर्वांचं एक मत आहे, माझं एकट्याचं नाही. खूप जण म्हणतात काय रे, आंदोलनासाठी काय 5-25 लोक तुम्ही होती? एकदा लोकमान्य टिळकांनी इंग्रजांना ठासून सांगितलं होतं की मी जरी कोर्टामध्ये एकटा असलो तरी आय एम रिप्रेझेंटिंग टोटल इंडिया, संबंध भारत देशाचा मी प्रतिनिधी आहे. इथं तुम्हाला 5-25 लोक जरी दिसत असली तरी हे सगळे जे माझे सदस्य आहेत ते गोमंतकाला मराठी राजभाषेचं स्थान मिळायला हवं म्हणून गोमंतकाच्या, अखिल गोमंतकाच्या वतीने इथं प्रतिनिधित्व करत आहेत. आम्हाला एकटं समजू नका, शाणूदास सावंत एकटा नाही आहे. आणि आज जो लोकशाही पद्धतीचा जो मार्ग आहे, एक मताने सुद्धा एखादा माणूस, एखादा खासदार किंवा एखादा आमदार विजयी होऊ शकतो. परवा आम्ही जी विधानसभेची निवडणूक पाहिली, 275, 250, 225, 75 मतांनी आमदार निवडून आले. उद्या जर आम्ही सर्वांनी ठरवलं
की येत्या लोकसभेमध्ये आम्ही विचार करूया याच्यावर काहीतरी, तर काय होईल? शेवटी आम्हाला भाग पाडेल, हे राजकारणी लोक आम्हाला भाग पाडेल काहीतरी असं करण्याकरता. आणि त्यासाठी आम्हाला असं वाटतं प्रमोद सावंत चांगले काम करीत आहेत, उत्कृष्ट काम करीत आहेत, ते संस्कृतीला धरून चालतात हेही आम्हाला माहीत आहे. प्रमोद सावंत खरोखर म्हणजे पर्रीकरांच्या मागे प्रत्येकाला एक प्रश्न पडला होता की पर्रीकरांच्या नंतर आता काय होईल. पण साधारण आता जर आपण प्रमोद सावंताचं जर कार्य पाहिलं तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ते चालत आहेत. आमची त्यांच्याकडे एकच मागणी आहे, त्यांनी पाहिजे तर केंद्र सरकारमध्ये जावं, मोदीला भेटावं, त्यांच्या पक्ष अध्यक्षांना भेटावं आणि हा वर्षोनवर्ष जो खंडित प्रश्न आहे आपला मराठी राजभाषेचा तो करण्यासाठी प्रमोद सावंतांनी पुढाकार घ्यावा आणि लोकसभेपूर्वी करावं. लोकसभेची निवडणूक येण्यापूर्वी करावं. राजभाषा झालीच पाहिजे. मराठी ही राजभाषा, गोमंतकाची राजभाषा झालीच पाहिजे आणि करायलाच पाहिजे. आणि हे जे मराठा समाज नाव असलेले जे आमदार आहेत त्यांनीही पुढाकार घ्यावा असं आम्हाला सांगायचं आहे. एकदा आम्ही बोलता बोलता प्रतापसिंग रावजी राणे म्हणाले, आम्ही सगळे होतो, ढवळीकर होते, शिंकणे सर होते, ते म्हणाले मला समजत नाही का हे उगाच हा प्रश्न सोडवत नाही. त्यांनी आम्हाला विचारलं ते तुम्ही कुठून आलात. मी म्हटलं असं मार्शल वगैरे त्या बाजूने वळपईला आलो. तर मग वाटेत तुम्हाला किती मराठी बोर्ड दिसले, दुकानावरचे बोर्ड किती मराठीत दिसले. आम्ही ते पाहिलंच नव्हतं, आम्ही काही उत्तर दिलं नाही त्यांना. पण त्यांना काय सांगायचं होतं की तुम्ही असे बोर्ड, दुकानावरचे फलक मराठीतून लावा, मराठीतून गाडीवर नंबर टाका, मराठी बोला, मराठी पत्रव्यवहार करा, मराठी काही बुडणार नाही. पण त्यांनी एक सांगितलं, बाबूश मोन्सेरातने सुद्धा मला सांगितलेलं आहे, म्हणजे त्यांना सांगितलेलं आहे की हा प्रश्न एकदाचा मोकळा करा. बाबूश मोन्सेरात सारखा जर माणूस राणेंना सांगतो की हा भाषेचा प्रश्न संपवा, तर आमचेच लोक का करत नाही मराठी राजभाषा, हा एक मोठा प्रश्न आहे. नाहीतर प्रमोद सावंतने सांगावं तरी काय अडचण आहे मराठी राजभाषा करायला, काय अडचण आहे सांगावं, त्यांनी बोलावं. तांत्रिक बाजू अडचण आहे, आणखीन कोणती अडचण आहे, काय आहे, कशासाठी मराठी राजभाषा होत नाही. थँक्यू. बोला तसंच असू दे, ते कशाला हे करते. मी जास्त काही बोलू शकत नाही, कारण काय तर आमचे सगळे मुख्य जे लोक आहेत त्यांनी बोललेलं आहे. पण मला एक वाटतं की आज सगळीकडे बघितलं कोकणी आणि इंग्लिशमधनं ते बोर्ड दिसतात. पूर्वी मराठीतनं तरी दिसत होतं, आता पूर्ण मराठीतनं बोर्ड लावायचं सगळं पुसून टाकलेलं आहे, फक्त कोकणी आणि मराठी. आम्ही कोकणीचा अजिबात द्वेष करत नाही, आम्हालाही कोकणी आवडते, पण त्याच्याबरोबर आमची माय मराठी का तिथनं बोर्डवरनं पुसली गेलेलं आहे ते आम्हाला माहीत नाही. कारण ह्याच्याविषयी मीही थोडंसं राजकारणात असल्यामुळे काही लोकांना आम्ही विचारलं, नाही करणार, होणार, मराठीतनं लिहिणार, असं खोटी आश्वासनं देऊ नये असं मला तरी वाटतं. कारण आज गोमंतक मराठी अकादमी, गोवा मराठी अकादमी मराठीला 10वीत आणि 12वीच्या मुलांना 90%च्या वर मार्क पडल्यानंतर त्यांचा सत्कार केला जातो. 98-99% मार्क मराठीतनं जर पडतात तर म्हणजे मराठी युवा पिढी, 11वी आणि 12वी म्हणजे 10वी आणि 12वी म्हणजे युवा पिढी झालेली आहे. त्या विद्यार्थी जर मराठी भाषेतनं 99% मार्क काढू शकतात, तर मराठी ही काय बाहेरून आलेली भाषा नाही आहे, ही महाराष्ट्रातली भाषा नाही आहे, गोव्यातलीच भाषा आहे. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की ह्याविषयी आमचे डॉक्टर प्रमोद सावंत मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आता खरंच एक जबाबदार व्यक्ती म्हणून घेऊन याविषयी अभ्यास करून सगळ्या आमदारांना विश्वासात घेऊन आमचा हा जो प्रश्न आहे तो धसास लावतील असं मला पूर्ण खात्री आहे. कारण ते विचारी आहेत, अविचारी नाही आहे. कोणाचं दडपण असलं तर
ते त्यांनी सगळ्यांच्या बरोबर बैठक घेऊन ते दडपण काय आहे ते विचार करावा, आम्हालाही विश्वासात घ्यावा, आम्हालाही बोलवावं. आमचे जे प्रमुख लोक आहेत मराठी राजभाषा समितीचे त्यांनाही आम्हाला बोलवावं. आम्ही केव्हाही यायला तयार आहोत आणि त्यांनी आमच्याकडे मोकळेपणानं बोलून घेऊन हा प्रश्न कृपा करून आम्ही जिवंत असेपर्यंत तरी आम्हाला मराठीला राजभाषेचा दर्जा द्यावा असं आम्ही कळकळीची विनंती आज आम्ही सगळ्या प्रमुख नेत्यांना आणि प्रमोद सावंतला आम्ही करतो. जय हिंद, जय हो. ते युवा अध्यक्ष आहेत, हे आमचे ज्येष्ठ नेते दिवाकर शिंकरे. तुम्ही सांगा. सम्राट क्लबाचे हे आहे. सांग बोला. खरं म्हणजे माझ्या सगळे बोलून झाल्यानंतर नवीन असं माझ्याकडे काही नाही. पण तुम्ही एक प्रश्न मगाशी विचारला होता, सगळे इथं वयस्कर दिसतात म्हणून. हाच प्रश्न मला माजी मुख्यमंत्री पारसेकरने विचारला होता. पण त्यांना सांगावं लागलं की आम्ही वयस्कर नाही, गेली 36 वर्ष आम्ही मराठीसाठी कार्य करतो आहोत. हे कार्य करता करता आम्ही वयस्कर झालो आहोत. आणि अशाच आम्ही एक ना एक दिवस हा प्रश्न सुटणारच आहे. भगवान के घर देर नाही, अंधेर नाही, देर आहे, याची खात्री करून आपण इथं हे आंदोलन जे चालू केलेलं आहे, गेली 36 वर्ष हे आंदोलन चालू आहे. यांनी सांगितल्याप्रमाणे सरकार हा प्रश्न लक्षात का घेत नाही? कारण मला वाटतं मी आणि गोरा ढवळीकर सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना भेटून आलो, त्यांना निवेदनं दिलीत. पण सगळे म्हणायचे आम्ही घरी मराठीच बोलतो, आम्ही मराठी शाळा चालवतो, पण आमचे हात बांधलेले आहेत. अहो पण माझे हात जर तुमचे बांधलेले आहेत, मग तुम्ही कशाला हे राज्य चालवताय? मराठी आज प्रत्येक, तुम्हाला सांगतो की यांनी सांगितल्याप्रमाणे आज प्रत्येक गोव्यात प्रत्येकाची भाषा ही मराठीच आहे. 450 वर्षे पोर्तुगीजांना जमला नाही मराठी नाही म्हणून ते हे आता काय करणार आहेत? पोर्तुगीजांनी कधी शाळा बंद केल्या नाहीत, मराठी शाळा बांधून दिल्या. फक्त पोर्तुगीजांनी केलं काय? मराठी ग्रंथ आणि हे सगळं जाळून टाकलं, सगळं केलं, पण पोर्तुगीजांनी मराठी शाळा बंद केली नाही. 450 वाढते आणि त्यावेळी कुठल्याही शिक्षकांना अरेस्ट केले नाही, पण मराठी शाळा चालू ठेवल्या, मराठी शाळा बांधून दिल्या. आणि आपले हे सरकार आता बीजेपी सरकार असून सुद्धा, महाराष्ट्रवादी गोमंत पक्षाचे सरकार असून सुद्धा जी संस्था मराठी मातृभाषा आणि महाराष्ट्रात विलिनीकरणचा प्रश्न संपलेला आहे, पण मराठी भाषेचा प्रश्न संपलेला नाही आहे. आणि यांनी ते आज आम्हाला पर्रिकरांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही तुमचा प्रश्न लक्षात घेऊन जास्तीत जास्त लवकर हा प्रश्न मी सोडवीन, सगळ्या आमदारांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन हा प्रश्न तुमचा सोडवला जाईल. पण शेवटपर्यंत त्यांनी हा प्रश्न सोडवला नाही आणि अजून कुठलाही आमदार मंत्री हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करीत नाही. आणि खरं म्हणजे हे सगळे आमदार मंत्री आजचे आहेत आणि जे नाहीत हे सगळे मराठीमुळेच आमदार झाले आणि मंत्री झाले. आपण म्हटलं पोर्तुगीजांनी सुद्धा मराठी शाळा बंद केली नाही, परंतु मनोहर पर्रिकराच्या काळात जे मराठीचं अस्तित्व, शाळेचं अस्तित्व संपायला आलं, त्याच्यावर काय बोलतो? कारण मराठीवर यांनी जोर दिला नाही. यांनी इंग्लिश शिकवला. प्राथमिक शाळा, KG शाळा सगळ्या इंग्रजी केल्या, त्यांना ग्रँट दिली, म्हणून सगळे लोक मुलांना इंग्रजीमध्ये पाठवायला लागले. यांनी सरकारने केले. आणि जर ते शाळा आता त्यांना ग्रँट देऊ नका असा एक आंदोलन झालं होतं, त्यांना ग्रँट देऊ नका म्हणून. पण कुठला 100 शाळांना ग्रँट दिली, लोक सगळे यांना इंग्रजीमध्ये पाठवू लागले, मराठी शाळा बंद पडल्या. मराठीचं अस्तित्व संपवायला सरकार जबाबदार आहे असेल थोडंसं, आहेच. नाहीतर इंग्रजी शाळा बंद करा ना, ग्रँट बंद करा त्यांची. सरकार मराठी बोलत नाही. शाळा बंद झाल्यानंतर सरकार शाळेमध्ये म्हणजे मराठी जर सरकार जबाबदार नाही तर मराठी राजभाषा 1987 साली झाली असते. यास खरं म्हणजे जर कुणी वाट लावली तर खरं म्हणजे जर आपण निवडून दिलेल्या आमदारांनी म्हणजे आपल्या सरकारनेच आपली सगळ्या अजूनपर्यंत आपली वाट लावलेली आहे. जर त्यांनी वाट लावली नाही तर 1987 पर्यंत तर राजभाषा मराठी झाली असती. आता आपण इथं बसायची गरजच नव्हती. आणि आताच बघा ना, आता जर तसं बघा याला भाषामध्ये ते द्वेष करतात, सरकार दोष करते. आता मराठीला कमी अनुदान देते, कोकणीला त्याच्यापेक्षा जास्त देते, सगळा व्यवहार इंग्रजीमध्ये चालतो.
सरकारी ऑफिसर सगळा व्यवहार मराठी कोकणी या इंग्रजीमध्ये चालतो. कुठेतरी एखादा अक्षर असतं मराठीमध्ये किंवा कोकणीमध्ये असतं, कोणीच त्याचं काही घेत नाही. आपण जेव्हा हे जब बघतो ना तेव्हा ह्याला संपूर्ण जबाबदार सरकार आहे, कुठली असू दे त्या आजपर्यंत. आता मुख्यमंत्री प्रमोद सावंत एका मराठी संस्कार केंद्राचे अध्यक्ष होते. आज ते आपली ही शपथविधी कोकणीमध्ये घेतात. याला काय म्हणायचं? कोण जबाबदार याला? आम्ही जबाबदार की ते जबाबदार? कोण जबाबदार याला? जे संस्कार केंद्राचे अध्यक्ष होते त्यांनी मराठी साहित्य संमेलनामध्ये साखळीमध्ये सांगितलं होतं की मराठी राज्यभाषा करूया म्हणून, आणि तेच आज कोकणीमध्ये शपथविधी घेतात. काय बोलायचं याला? मी साखळीचाच आहे, माझं नाव अशोक गाडे, फणसवाडी नावेली, आणि मला माहिती आहे, मी बघितलं आहे, त्याच्याबरोबर काम केलं आहे मराठीचं, त्याच्याबरोबर काम केलं. मग आता तेच जर बदललं तर आपण काय करायचं? कुणावर विश्वास ठेवायचा आपण? आज आता मला माहित आहे, मी सगळ्यांनाच म्हणत नाही, मराठी वर्तमानपत्रे कोकणीचा उदो करतात. मी बघितलंय, उदो करतात. त्यांचे लेख मोठमोठे छापतात. परवाच्या दिवशी कुठल्या तरी पेपर होता, सगळीकडे आलं. हे का होतं? त्यांना जर असेल ना त्यांची बाजू, त्यांना मानू देत ना, माझा काही विषय नाही, पण त्यांच्याबद्दल मराठीमध्ये का म्हणतात ते त्यांची बाजू? मराठी राजभाषा झालीच पाहिजे. गोव्यात मराठी राजभाषा झालीच पाहिजे. बोला. नमस्कार, मी मच्छिंद्रचारी. थोडक्यात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे, जास्त वेळ घेणार नाही. मराठी राजभाषा समितीचे युवा अध्यक्ष तर वास्तविक मराठी भाषा ही गोव्यामध्ये बरीच वर्षे झाली आहेत. सगळ्यांना त्याचा इतिहास माहिती आहे, त्यात मी जास्त खोलवर जात नाही. मुद्दा आहे मराठी राजभाषा करण्याविषयीचा. आणि गोव्यात जो मराठी राजभाषा म्हणजे राजभाषा कायद्याअंतर्गत तिला एक स्वतःचा जो राजभाषा दर्जा प्राप्त व्हावा यासाठीची ही चळवळ आहे. पण कायद्याअंतर्गत म्हणजे राजभाषा कायद्याअंतर्गत एक जमेची बाजू मराठीच्या बाजूने आहे. ती म्हणजे मराठीचा उल्लेख आणि मराठी भाषेची नोंद गोवा राजभाषा कायद्यामध्ये आहे, नमूद आहे. म्हणजे आमचा ही जी चळवळ चालू आहे त्याचा असा भाग नाहीये की कुठची तरी एक भाषा आम्ही गोव्यामध्ये रुजू करायला पाहतो किंवा लोकांवरती लादू इच्छितो किंवा कशा प्रकारचे एक भाषिक म्हणजे घुसखोरी करायचा प्रयत्न करतो, असं अजिबात नाहीये. गोमंतक मधले गोवा राजभाषा कायद्यामध्ये मराठी भाषेची नोंद आहे. आता ही नोंद असून फक्त चालणार नाही, कारण तिला नोंद असून सुद्धा राजभाषा म्हटलं गेलं नाही असा एक तिथून तर्क निघतो. आता आमचं म्हणणं असं आहे, ज्यावेळी तुम्ही नोंद केलेली आहे गोवा राजभाषा कायद्यामध्ये, त्यावेळी काय म्हटलेलं आहे की मराठी भाषा सर्व सरकारी पातळ्यांवरती आणि सर्व दस्तऐवजावरती वापरू शकता. आता असा हक्क कुणाला मिळतो? जी राजभाषा घोषित केल्यानंतर तसा हक्क मिळतो. पण इथे काय केलेलं आहे? डेफिनेशन वेगळं केलेलं आहे, टर्मिनॉलॉजी वेगळी केलेली आहे. टर्मिनॉलॉजी राजभाषा देत नाही, पण डेफिनेशन दिलेलं आहे. म्हणजे हे कायद्यामध्येच काहीतरी भ्रमिष्ट व्यवस्था सरकारने त्या काळात करून ठेवलेली आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, ज्यावेळी समजा एक नागरिक कायदा बनतो, समजा एक नागरिक कायदा बनला, त्याच्यामध्ये समजा अमुक अमुक हे नागरिक घोषित केले जाणार आणि अमुक अमुक या राज्यामध्ये नागरिक म्हणून राहू शकतात, पण त्यांना नागरिक म्हणू शकत नाही, असा कायदा कधी कुठे ऐकला आहे का? हाच प्रकार वैचारिक अधपतन इथेच आहे. आमचं म्हणणं आहे एवढंच की आम्ही गोमंतकात मराठी घुसवत नाही आणि गोव्याच्या राजकीय क्षेत्रात किंवा राज्यात त्या जे राजकीय कायदे करतात त्याच्यातही आम्ही घुसवू इच्छित नाहीये. ऑलरेडी वास्तविक मराठी भाषेची नोंद जी आहे ती कायद्यामध्ये आहे. आमचं फक्त एवढंच मागणं आहे की ह्या भाषेला फक्त अधांतरित ठेवून राजभाषा कायद्यामध्ये तुम्ही स्थान ऑलरेडी दिलेलं आहे, ते फक्त तिथे न देता त्याला राजभाषा म्हणण्यासाठी काय अडचण आहे? तर ह्याच्यावरती सर्व राजकीय पक्षांनी, राजकीय नेत्यांनी आणि खास करून गोमंतकीयांनी विचार करावा आणि गोव्यामध्ये मराठी राजभाषा जी कायद्यात नमूद आहे तिला योग्यरित्या तिचं स्थान मराठी गोवा राजभाषामध्ये द्यावं.
मराठी राजभाषेचा मराठी राजभाषेचा मराठी राजभाषेचा मराठी राजभाषेचा